नाही, प्राण्यांचा आवाज काढायचा आहे बघा. प्राणी कोणते प्राणी कोणता आवाज काढतात ते बघायचं आहे काय. अरे उभा मांजर कसं ओरडतंय? छान. उभा राहा सान्वी. कुत्रा कसा म्हणतोय? छान. बसा. आधी उभा राहा. गाय कशी ओरडते? गाय म्हैस गाय कशी ओरडते? आंबा मोठ्यानं ओरडते नाही. बसा. साक्षी उभा राहा. कुत्रा कसा म्हणतोय? माकड कसं करते? छान. लोक बरा. शेळी कसं ओरडते? छान. आता कोण कुत्रा बरा. पोपट कसं करते? पोपट विटू विटू करते.